नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे राज्यातील महत्त्वाचे असे राष्ट्रीय महामार्ग. बघा, राष्ट्रीय महामार्ग यामुळे काय होतं, दळणवळण अधिक सुरक्षित व सुलभ होतं आणि येणार जो कालावधी लागत असतो तो खूप कमी होत असतो. तर बघा, आपल्या महाराष्ट्रात जे महत्त्वाचे राष्ट्रीय महामार्ग आहेत तर ते आपण सर्व इथे घेणार आहोत. तर पहा, त्यापैकी महत्त्वाचा म्हणजे महामार्ग क्रमांक 3 हा मुंबई आग्राला जोडतो. तो जवळजवळ 391 किलोमीटरचा आहे. त्याच्यानंतर पहा, महामार्ग क्रमांक 4 हा आहे मुंबई बंगलोर आणि आग्राला जातो. जवळजवळ 371 किलोमीटरचा आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर आपल्या चॅनलला म्हणजे MPSC नोटला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व जर तुम्ही चॅनलला नवीनच व्हिजिट देत असाल तर तुम्हाला येथे योग्य मार्गदर्शन मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, त्याच्यानंतर बघा, महामार्ग क्रमांक 4B जो नावाशिवाय ते पळसपे बघा 27 किलोमीटरचा, तो सर्वात छोटा आहे. त्यानंतर महामार्ग क्रमांक 6 धुळे कोलकाता आहे. बघा, धुळेवरून कोलकाता हा सुरतजवळ निघतो, नंतर आपल्या महाराष्ट्रात धुळ्यात येतो, धुळ्यावरून कोलकाताला जातो बघा, आणि नागपूरवरून जातो. तर नागपूरला क्रमांक 6 आणि 7 काय होतात, एकत्र होतात. तर बघा, धुळे आणि कोलकाता हे जवळजवळ 813 किलोमीटरचा महामार्ग क्रमांक 6 आहे आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा असा महामार्ग क्रमांक आहे. त्याच्यानंतर बघा, महामार्ग क्रमांक म्हणजे NH नॅशनल हायवे क्रमांक 9 हा पुणे ते विजयवाडा या दरम्यान आहे. तो जवळजवळ 336 किलोमीटरचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर महामार्ग क्रमांक 13 पहिला होता 9, आता कोणता आहे महामार्ग क्रमांक 13 हा सोलापूर ते चित्रदुर्ग जवळजवळ 43 किलोमीटरचा आहे. महामार्ग क्रमांक 16 हा निजामाबाद ते जगदलपूर या दरम्यान आहे, जवळजवळ 50 किलोमीटरचा हा महामार्ग आहे. मित्रांनो, आपल्याला यामध्ये जवळजवळ आज सर्वात छोटा कोणता, सर्वात मोठा कोणता हे महामार्ग विचारले जातात. त्याच्यानंतर महामार्ग कोणकोणते शहर आहेत आणि जोड्या लावायला किलोमीटरसुद्धा विचारितात. पहा मित्रांनो, त्याच्यानंतर आहे महामार्ग क्रमांक 16 हा निजामाबाद ते जगदलपूर 50 किलोमीटरचा आहे. बघा, पुढचा महामार्ग क्रमांक 17 हा पनवेल तर मंगलोर 482 किलोमीटरचा हा महामार्ग आहे. महामार्ग क्रमांक 50 पुणे नाशिक हा 192 किलोमीटरचा आहे. हा NH22ला काय होतं, क्रॉसमध्ये जातो. त्याच्यानंतर महामार्ग क्रमांक 69 हा नागपूर अब्दुल्लागंज या इथे या मार्गावर आहे. नंतर त्याचा 3 किलोमीटर महाराष्ट्रात किती, 55 किलोमीटर. त्याच्यानंतर महामार्ग क्रमांक 204 जो रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या दरम्यान आहे, तो 126 किलोमीटरचा आहे. त्याच्यानंतर आहे महामार्ग क्रमांक 211 जो सोलापूर ते धुळे या 400 किलोमीटर अंतरावर आहे. बाकीचे छोटे मोठे आहेत जसे 222 कल्याण ते नगर, तिथून पुढं जातो हा महामार्ग. असे भरपूर असे महामार्ग आहेत. तर ते आपल्याला एवढे काही महत्त्वाचे नाही. त्यापैकी आपल्याला 50 वगैरे 4B क्रमांक 6 आणि 7 कुठे मिळतात हे महत्त्वाचे, आणि कोणते शहर आहे कोणत्या महामार्गावर एवढे लक्षात ठेवावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुढील कोणता व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला परीक्षा असे व्हिडिओ बनवता येतील. थँक्यू मित्रांनो.